अगोदर कढाईमध्ये 2 चमचे ऑलिव्ह ऑइल घालायचं आहे, नसेल तर साधं ऑइल घातलं तरी चालेल। हे 2-3 पाकळ्या लसूण मी अशा बारीक कट करून घेतलेला आहे, तो घालायचा आहे। लसूण थोडासा परतून घ्यायचा आपल्याला तेलात। यात आता आपल्याला भाज्या घालायच्या आहे। कांदा घालायचा आहे बारीक चिरलेला, कांदा थोडासा तेलात आपल्याला परतून घ्यायचा आहे मऊ होईपर्यंत। कांदा थोडासा परतलेला आहे, यात आता आपल्याला बारीक चिरलेलं गाजर घालायचं आहे, बारीक चिरलेला कोबी। भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता। यात आता आपल्याला 2 ग्लास पाणी ॲड करायचं आहे। चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे। झाकण ठेवून 3 ते 4 मिनिट आपल्याला या भाज्या शिजवून घ्यायच्या आहे। 5 मिनिट मी या भाज्या छान शिजवून घेतलेल्या आहे। यात आता आपल्याला हिरवे मटार घेतलेले आहे ते घालायचे आहे, स्वीट कॉर्न, बारीक चिरलेली शिमला मिरची, अगदी थोडीशी मी काळी मिरी पूड घेतलेली आहे, ब्लॅक पेपर, ते टाकायचे आहे। अर्धा चमचा चिली फ्लेक्स, पुन्हा आपल्याला 2 मिनिट शिजवून घ्यायच्या भाज्या। यात आता हे 2 चमचे मी कॉर्नफ्लोअर पावडर घेतलेले आहे, त्यात थोडंसं पाणी ॲड करायचं आपल्याला। दिसायला अतिशय सुंदर दिसते आणि प्यायला अतिशय टेस्टी लागतं असं सूप। पुन्हा आपल्याला 2 मिनिट उकळून घ्यायचं आहे। थोडीशी फ्रेश कोथिंबीर, आपलं व्हेज सूप पिण्यासाठी तयार आहे। टेस्टी आणि हेल्दी व्हेज सूप पिण्यासाठी तयार आहे। तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी। धन्यवाद।